आपल्या इथं नाकावरती किंवा इथल्या भागावरती ब्लॅक हेड्स असतात किंवा कुणाकुणाला व्हाईट हेड्स असतात, तर ते जर घालवायचे असतील तर हे तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा अप्लाय करा आणि विंटरमध्ये तर नक्कीच कराच करा. हा मगाचा जो आपल्या बदामाचा चोथा होता, म्हणजे दूध आपण सेपरेट केलं होतं. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही नेहमी विचारता मला की विंटरमध्ये कुठलं स्क्रब वापरलं पाहिजे किंवा एखादं DIY स्किनचं स्क्रब सुचव, तर त्यासाठीचाच आजचा हा व्लॉग असणार आहे. तर जास्त उशीर न करता आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी कोणतं DIY स्क्रब वापरते हिवाळ्यामध्ये स्पेशली ते. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर हिवाळ्यातलं स्क्रब बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा मगाचा जो आपल्या बदामाचा चोथा होता, म्हणजे दूध आपण सेपरेट केलं होतं, हे दूध बदामाचं आणि हाताचा चोथा. तर हा टाकून न देता आपण हा स्क्रबसाठी वापरणार आहोत. तर साधारण 1 चमचा पुरेसा होईल. खूप सॉफ्ट आहे हे आणि बघा किती सुंदर दिसतं. 1 चमचा घेतला आहे मी हा आणि याच्यामध्ये थोडंसं बेसन, जास्त नाही, कारण की हा चोथा जर आपण सिंगल असा चेहऱ्याला लावला तरी पण चालतं, फक्त तो चेहऱ्यावरून निसटतो किंवा खाली गळू शकतो. तर ते बाइंडिंग करण्यासाठी किंवा बांधून ठेवण्यासाठी या पॅकला स्क्रबला हे आपण याच्यामध्ये बेसन घातलं. तुम्ही बेसन जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर याच्याऐवजी तांदळाचं पीठ पण टाकू शकता. आणि तर याच्यामध्ये आपण हे दूध घालतोय, हे दूध आहे बदामाचंच, तर थोडंसं लिक्विडी कन्सिस्टन्सी यावी म्हणून. आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 चमचे मी याच्यामध्ये बदामाचं दूध टाकले आणि ह्याची कन्सिस्टन्सी थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं, तुम्ही पाहू शकता. तर मी आणखी थोडं अर्धा चमचा दूध घातले, लागल असं तुम्ही घालू शकता, तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा घालता येतं सोबत. मुगाचं जर तुमच्याकडे डाळ असेल तर त्याचं पण तुम्ही पीठ वापरू शकता चेहऱ्यासाठी. तर आता हे आपल्याला चेहऱ्याला लावून घ्यायचं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आता हे जे DIY स्क्रब आहे ते मी अप्लाय करणार आहे. एकदम बटरी सॉफ्ट आहे आणि मध्ये मध्ये जे आपलं बदाम आहे ना त्याचा चोथा असल्यामुळे थोडंसं इन बिटवीन ते हार्श होतं चेहऱ्यावरती, पण तेवढं पण राट नाही. आणि याच्यामध्ये आपण बेसन घातलं आहे जे थोडंसं असं खरबडीत आहे, त्यामुळे हे छान तुमच्या स्किनला एक्सफोलिएट करतं. सर्क्युलर मोशनमध्ये हे आपल्याला अप्लाय करून घ्यायचं आहे. आणि हे नुसता चोथा जरी आपण म्हणजे बदामाचा जे दूध काढला आणि त्याचा चोथा होता ना तो पण फक्त चेहऱ्यावर चोळू शकतो, पण प्रॉब्लेम हा आहे की ते सुटतं, म्हणजे खाली असं गळून पडतं. तर ते बाइंडिंग होण्यासाठी फक्त आपण याच्यामध्ये बेसन घातलं. सर्क्युलर मोशनमध्ये छान असं तुम्हाला चोळून घ्यायचं. एकदम जवळून दाखवते मी. आणि साधारण 5 ते 10 मिनिट मसाज करायचा. 10 मिनिट तरी कमीत कमी. तर आपल्या इथं नाकावरती किंवा इथल्या भागावरती ब्लॅक हेड्स असतात किंवा कुणाकुणाला व्हाईट हेड्स असतात, तर ते जर घालवायचे असतील तर हे तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा अप्लाय करा. आणि विंटरमध्ये तर नक्कीच करा असं मी सांगेन. तर हे छान मसाज करून घेते मी आणि नंतर साध्या थंड पाण्याने वॉश करून घेणार आहे. इथे विशेषतः फोकस.
आणि स्किनला एक्सफोलिएट करणं गरजेचं असतं, पण ओव्हर एक्सफोलिएशनसुद्धा घातक आहे, त्यामुळे तुमची स्किन एकदम ड्राय डल होऊ शकते. सो त्यासाठी लिमिटमध्ये म्हणजे आठवड्यातून 2 वेळा पुरेसं आहे. आणि हे DIY स्क्रब तुम्ही पण अप्लाय करून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी मसाज केला पुरेसा आणि हे वॉश करून येते. पाहू शकताय तुम्ही स्किन. तर आता मी हे ड्राय करून घेते. असं असं घासायचं नाही आहे अजिबात, जस्ट अलगद स्किन पुसायची. दॅट्स इट. तर आय होप तुम्हाला आजचा हा व्लॉग नक्कीच आवडला असेल आणि हा तुम्हाला युजफुल ठरेल असं मला तरी वाटतंय, कारण तुम्ही एकदा ट्राय करून पाहू शकताय. म्हणजे मी एवढंच समजते की ज्या गोष्टी आपण खाऊ शकतो, खाल्ल्यानंतर आपल्याला बेनिफिशियल आहेत, त्या लावल्यानंतर त्याचा साईड इफेक्ट होणारच नाही, उलट त्याचे बेनिफिट्सच होणार आहेत आपल्याला. सो तुम्ही एकदा नक्की हे स्क्रब ट्राय करून पहा आणि रिझल्ट्स माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच हेल्पफुल व्हिडिओ मी नेहमी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते. तर ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी थँक्यू, पण ज्यांनी केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनवर पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तर भेटूया लवकरच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.